याला नृत्याचा एक प्रकार म्हटलेले आहे. 2 किंवा अधिक अडवूंच्या एकत्रीकरणाला कौरवे असे म्हणतात. हा नृत्याचा प्रकार आपल्या समोर सादर करायला येत आहेत रुद्रा, अधिश्री, अलेना, स्वरा, अन्वी, संकष्टी आणि वैष्णवी. मला पेशंटचा कॉल आहे. हो हो हां हो हो चालेल. हां ओके बाय बाय. गुड्डी ताई आहे. हो गुड्डीताई आहे, गीता पण आहे. हां चालेल हां, चालेल. ज्योतीला सांगा. हो हो सांगते. तर छान. हां हां छान. कसं चाललंय? चाललंय कसं स्टेजवर? छान सुंदर. वन टू थ्री स्टार्ट. ताकत झम सरिता झम सरिता कुंदरिते ताकीता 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 तारीकीता तोम ताकीता तारीकीता तोम ताकीता तारीकीता तोम सा. फर्स्ट कोरवई. आदिश्री थोडं ना. वन टू थ्री स्टार्ट. तैया तैया तै तै साव तैया तैया तै तै साव तैयो सा सा तै सी या गा तैयो सा सा तै सी या गा तै हात तै तै हात तै तै हात तै तै हात तै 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 सेकंड कोरवई. वन टू थ्री स्टार्ट. तै यो ता ता तै सी या गा तै यो ता ता तै सी या गा तै हात तै तै हात तै तै हात तै तै हात तै ता तै तै ता इत तै तै ता ता तै तै ता इत तै तै ता तै इत तै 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 इत तै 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 इत तै सा. मी केलं, तुम्हाला फोन केला? थर्ड कोरवई. तुम्हाला वन फोन टू केला? थ्री स्टार्ट. मगाशी केला. तात तै ता इत तै ता तात तै ता इत तै ता तै हात इत तै तै हात इत तै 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 इत तै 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 इत तै ता का टिम्मी ता का टिम्मी ता का टिम्मी ता का टिम्मी इत तै इत तै इत तै इत तै इत तै इत तै सा. खूप सुंदर. जती स्वरम, राग कल्याणी, ताल रूपक, रचनाकार तंजावूर ब्रदर्स. हे बघा हे घेऊन जा. हा भरतनाट्यम मधील दुसरा प्रकार आहे. हे शुद्ध नृत्य आहे. जाती म्हणजे बोल, स्वरम म्हणजे स्वर. याला शुद्ध नृत्य असेही म्हणतात. हे नृत्य आपल्या समोर सादर करायला येत आहेत निधी, स्वराली, ओजस्वी आणि मुग्धा.
सा नी दा प द म